चला नमस्कार सगळ्यांना। भाऊ ना लय उशीर झाला जेवायला, आता म्हणजे लय म्हणजे लय काय माहिती का, आता मसलं आणि दोन चार भाकरी केल्या होत्या। मी म्हणलं करू का, तर काय मला करू नाही दिले काल म्हणतो का सकाळच दे बघा। आणि त्यात काय झालं की कुत्रा आला अचानक सऱ्या भाकरीच घेऊन गेलं। काय करायचं मग आता, होती हो का एक दीड भाकर होती ती, आता वडिलांनी खाल्ली। मग आता ही काय आईने जाऊन आणलं तिकडून घेऊतोय ना, बायकोने केलं होतं ना, मग आणलं। मग आता काय उभाशी राहायचं का, आणि मग आता आयत काय जेवण आधी काय शेंगदाणा खाते, अरे खरा लोक भाकर त्याच्यात काल तुम्ही ती भाकर करू का सुरुवात मग भावानं बहिणी, आता काय आता नाही राजी राहणार लागलं तर जाऊन काय मग आईला। आता मी काय बोलणार नाही जास्त भाऊ ना बहिणी, कसं जेवण चाललंय माझं आता, आणि तुम्हाला व्हिडिओ बी उशिरा येईल दे। काय होतं मी गेलो गावात, मी काय नव्हतो इथे आलो नेमकं। आता मी गावात गेल्यामुळे काय झालं, ही बी जेवली नाही, बसली माझी वाट बघत, जेवायचं त्यांनी काय मग खरं थांबायचं। हा आता जेवण हे करशील म्हणलं तो बी, मग त्याचे ना आम्हाला कुठं खावं इथं दुपारी खाल्ली घेऊन बा फराळी तर ते खाल्लं होतं की काय ती तो कापलेला ती पाणी जाईल त्यांनी काय माहिती मग पोट भरतून त्यांनी सकाळी बघा काय तू उपास आहे काय उपास असत मंगळवार उपास लय लय उपास देव काय म्हणत नाही गे बाबा उपाशी राहा आपले देवा भाऊ ना असले म्हणजे बस बाकीचं नाही काय। बाग बी बात काल काल ऊन बी मरणार चांगलं एवढं मी खात असतो यो काल ऊन द्यायचं का नाही जेवलं तर अंगात जीव कसा यायचा बघ, आपल्या शरीराची आपणच काळजी घेतली पाहिजे, खाल्लं पिल्लं पाहिजे दोन तीन टाइम। आता दाजीच बघता दाजी काय काम असलं तर जातो नाही तर घरी, पण काय खायचं बोलते का दाजीच, दोन तीन टाइम जी पोटाला लागतं तिथं खावंच लागतंय ना, शरीर कसं चालायचं। आता मला म्हणतात आता आई बापाची सेवा करायला निघालाय, तर बघू किती दिवस सेवा करतोय ती नेमकं। आता सेवा करायची म्हणजे काय माणूस सांगून नाही करीत,
दोन दिवस इकडे आता पोटा पाण्याची सोय नाही, बायकोचं झालंय मांडात म्हणून ऐकडं आला आणि आपलं वाड बोलतोय खायापुरत. बायको गोड झाले की जाईन निघून इथून, परत आय बापाला इचारा झाली नाही. पाय तसं करतोय मी काय नाही बोलतो ना चांगला नाही, तुम्हाला बघत नाही मी तिकडे बघत. तुमच्या तुमच्या दोघांचं भांडणं झाले तरी आम्हाला काय करायचे, तुम्ही गोडीनं दोन दिवसांनी होता आम्हाला काय, दोघांना बी बोलतोय आम्ही. आपण म्हणायचं नाही तसं सगळ्याला गोडीने बोलायचं. आता आपण काय म्हणणार नाहीत, काय बोलणार नाही, कोणाला काय नाही काय नाही, कोणाला काय म्हणायची तसं म्हणा. जिदाजीच कर्तव्य आहे ना, जिदाजीने घेतलाय ना ते तर दाजी पार पाडणार. आता काय मला काय म्हणायचं, मी काय ती जिचं कर्तव्य आहे ती पार पाडायला मी तुम्हाला तर हिडू येणारच की बघायला, दाजी काय करतोय काय नाही. अगर रोज ची रोज तुम्हारा हिड़ी उभर एक दिवस खड़ा नहीं ती भी राजी घर आस तो दोन दोन तीन तीन हिड़ी टाकी दे आज का नहीं बोवा. आता एवढं होतं की काय मला गेल्यानंतर नाही जुळत बाबा. तेवढं शंगण आहे डॉक्टर गोळ्या चेअर शेंगदाना खाऊन गोडं जमत असत का माणसं माझ्या आई तो डोक्यावरचा पदर नाही खाली तो भाऊ बहीण म्हणतात म्हणा चांगलं म्हणतात म्हणतात. मग कशाला आपण असं करून बसायचं का माग मग चार माणसं मला काय म्हणते जे रीती रिवाज आहे ती पाळती म्हण. हा डोक्यावरचा पदर लोकांचा डोक्यावरचा पदर असा खाली पाडायचा बसायचं चालायचं ती कशाला, जे आपल्याला आहे पहिल्यापासून तीच आपण. लईच भात आणलं होतं आहे नि सरांनाच खावं लागल नाही ती काय म्हणतात ना भावानं बहीण खाऊन माझा टाकून माझा म्हणा ऐकत केवढा घ्यायचा खाऊ टाकून कशाला द्यायचा कुत्र तू आपल्या ठाऊल सांगतो पडा बरं वाटत का बोल काय बोलतो.
तो बाबा हाथ का है पानी की हाथ धोए रखते तेल घाव दी कौन सा लोई जा रही तो कहीं भी तुम से पाला था बर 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 बस जाडून काढायचा आहे हाताने काय उचल नाही पण कशाला ह्याला तरी ठेवायचं तरी एका ताईचं म्हणणं होतं आता ताईचं त्या नाव उभी घेणार आहे बरं का मी काय सुजाता करंजकर तर त्या ताईला आनंद झाला म्हणजे आईबाबाकडे बघतोय मी आता आईबाबाकडे आलो म्हणजे त्यांचं सेवा करायचं म्हणावं घेतलं ना तर आता आज काय जमलं नाही बरं का साफसफाई करायला घरात तर उद्या नक्कीच करीन बरं का ताई आता ताईचं काय म्हण नाही ताई म्हणावं नका घेऊ काय लोक आहेत ना लोक म्हणजे आता एखाद्याने चांगली कमेंट केली ना का त्याला लगेच काहीतरी कमेंट करू ना द्यायची त्याला वाईट उत्तर द्यायचं रिप्लाय द्यायचा अशी लोक आहेत त्याच्यामुळं त्यांना काय घाबरायचं नाही काय नाही काय नाही तुम्ही कमेंट म्हणजे कसं आहे चांगली तुम्ही कमेंट केली करताय मी आणि लोकांना घाबरून डगमगायचं नाही कसं आहे तुम्ही म्हणजे आता आमचं जाऊ द्या मरू द्या हा आम्हाला काय आम्हाला लागली सवय आमचं चायनाले आम्हाला लोक काय म्हणले काय नाही आता ती कसं आहे भावा मग भावानं बोल नो जाऊ द्या आता आपण काय जास्त त्यांना बोलत नाही आणि दाजी एकदा चिडल्या मग चिडतो वाईट कमेंट करणार आहोत पण आता सध्या ज्याला काय आपण जाऊ द्या विषय सोडून दिलेला आहे त्यांचा तर त्यांचं काय म्हणणं आहे त्या कसं आहे दाजी आता आईबापाला बघताय सगळं ठीक आहे पण आपलं कुठंतरी कामधंदा बघा एखादा बिझनेस बघा काहीतरी बघा बरोबर आहे पण आता काय झालंय माहिती का आता काम दोन दिवस काय होतंय की काय काम नसते चार दिवस घरी बसावं लागत आता बळच कोणाच्या मागं लागायचं हा द्या काम द्या काम द्या काम आता आपल्या इकडचा कसा आहे ड्राय बाग आहे खेडगाव आहे आणि त्याच्यामुळे आहे ना एक त्रास काम मिळत नाहीत ना सारखी म्हणून दाजीला घरी बसावं लागतं आणि ही लोकांचं मला ऐकून घ्यावं लागतं कामाला जा आणि कामाला जा आता ही एक कामच आहे की सोशल मीडिया काम करतोय म्हणजे एक कामच आहे आता ही कोणी सांगायचं त्यांना ज्ञान घरी असल्यावर गाळ पडतो का दाजी एक आपला बाबा कसं दोन रुपये मिळवायच्या हिशोबाने दाजी नेणत घेतोय अहो पण ती लोकांना बघवत नाही ना मग जाऊ द्या ताई कसं आहे दाजी काय हो का म्हणजे डोकं चालणार असं काय नाही तुमच्या शब्दाला मान देऊन तुमचं नाव घेतलं ताई मी सुजाता काय काय आडनाव काय माय कारंजकर काहीतरी आडनाव आहे तर नक्कीच बाबा तुमच्या शब्दाला मान देऊन मी म्हणजे आपलं आई बापाला बघून आपलं कामधंदा कुठंतरी काहीतरी बघणार आता काय माझा बी नाही राजे कारण कसं होतं काम नसल्यामुळे मग अजून मी दोन दिवस घर राहतोय का तीन दिवस घर राहतोय सांगता येत नाही तर भारी वाटलं म्हणजे बाबा कसं असतं की बाबा आपण कशी माणसं असते आहात जेव्हा भावाची माणसं असते आहात ते राजेला म्हणजे बाबा आता काय होतं काही लोक येतात म्हणतात लाईक ना करू राजेला आता कसं आहे जी भाऊ बहीण असतात ती लाईक केल्याशिवाय राहतात का थोडं त्यांचं ऐकतात जी जेव्हा भावाची आहे तर जी राजेचं व्हिडिओ बघतात ती लाईक केल्याशिवाय राहत नाहीत मी म्हणतो ती कमेंट तर नाही टाकीत नका का टाका ना तसं काहीच नाही अडचण पण बरं लाईक निदान करून जातात त्यात मला जरा बरं वाटलं आनंद वाटलाय तर चला भावानं बघ कसं आहे लय टाईम झाला तुम्हाला व्हिडिओ यायला बी लय उशीर होईल चला मग बाय बाय सगळ्यांना
आता हे काय इथं एवढा उजेड नाही त्याच्यामुळे तुम्हाला जरा क्लिअर दिसत नसणार आहे. हा तर दिसणार म्हणजे क्लिअर म्हणजे कसं आहे असं क्लिअर खड दिसणार म्हणजे जरा काळपट काळपटच दिसतंय ना. चला मग बाय बाय सगळ्यांना.